नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या चर्चेचा विषय नेहमीप्रमाणे राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी जे काही 800 गुण आहे तर त्याची ओरिएंटेशन चर्चा आपण करतोय आणि त्या अंतर्गत आपण पेपर 1 मधले 3 घटक, 2 मधले 5 घटक आणि सध्या सामान्य ज्ञान पेपर 3 मधल्या 2 घटकांची आपण चर्चा करतोय. म्हणजे पहिला घटक जो आहे मानवी साधन संपत्ती आणि एस्पेशली लोकसंख्या, तर त्याची कशी तयारी करायची त्याच्याबद्दलची चर्चा आपण मागच्या लेक्चरमध्ये केली होती. आणि आजच्या चर्चेमध्ये आपण नंतर एक महत्वाचा जो टॉपिक आहे शिक्षणाबद्दल, कारण त्याच्यावरती आपल्या परीक्षेमध्ये बरेच प्रश्न विचारले जातात. आणि कदाचित तुम्हाला आठवत असेल की मी सांगितलं होतं शिक्षण हा जो काही घटक आहे तसा 800 गुणांच्या पेपरमध्ये त्या शिक्षणावरती प्रश्न जे विचारले जातात तर ते यू कॅन क्लासिफाय देम अंडर 4 हेडिंग. द वन इज द हिस्ट्री ऑफ एड्युकेशन. आणि पेपर 1 मधला जो इतिहास आहे तर इतिहासातल्या 60 प्रश्नांमध्ये शिक्षणाचा उल्लेख 3 घटकांच्या मध्ये आलेला आहे. म्हणजे ब्रिटिशांनी जे आधुनिक शिक्षणाची भारतात सुरुवात केली त्याच्याबद्दलचे कायदे, समित्या आणि त्यांचे रिकमेंडेशन, त्याच्याबद्दलची माहिती. दुसरं, आपल्याकडल्या बऱ्याच समाज सुधारकांनी भारतातल्या राष्ट्रीय शिक्षणाच्या प्रगतीसाठी अनेक संस्था आणि उपक्रम सुरू केले होते. आणि तिसरा म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताची जी शैक्षणिक प्रगती झाली त्याच्यावरती असं करून 60 मधले जवळजवळ 10 प्रश्न हे शिक्षणाशी संबंधित असतात. नंतर पेपर 1 मध्येच एक आपल्याला ज्याला आपण म्हणतो ना मानवी भूगोल आणि सामाजिक भूगोल नावाचा भाग आहे, त्याच्यामध्ये लोकसंख्याशी संबंधित असणारी शैक्षणिक माहिती, म्हणजे ज्याला आपण स्टुडंट्स एनरोलमेंट असेल किंवा साक्षरता दर असेल, महिला साक्षरता असेल, मग त्यातला क्रम म्हणजे कोणत्या राज्याचा कितवा क्रम आहे देशामध्ये, त्यानंतर समाजातल्या विविध घटकांची साक्षरता जी आहे, तर असे सगळं मग तिथे जवळजवळ 5. तर पेपर 1 मध्ये शिक्षणाबद्दल जवळजवळ 15 प्रश्न असतात 150 पैकी. पेपर 2 मध्ये परत एक शिक्षण हा घटकच आहे आणि त्याच्यावरती 15 प्रश्न येतात. हे 15 15 30. आणि हा तिसरा सामान्य ज्ञानचा जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये नाही म्हणायला गेलो आपण तर एक जवळजवळ शिक्षणावरती 25 प्रश्न, व्यवसाय शिक्षणावरती 15, असं जर धरलं तर 40 प्रश्न इथं असतात. या दोन्हींची बेरीज होते आपली 70. आणि नंतर जर तुम्ही बघायला गेला याच टॉपिकमध्ये बालकांचं शिक्षण, महिलांचं शिक्षण, त्यानंतर उपेक्षित घटकांच्या मध्ये एस्पेशली SC ST OBC मायनॉरिटी, तर त्यांच्या शिक्षणाबद्दलचं, युवकांच्या शिक्षणाबद्दल, दिव्यांग लोक आहेत त्यांच्याबद्दल, किंवा कामगारांची मुलं जी असतात त्यांच्या शिक्षणाबद्दल, आणि प्रकल्पबाधितांमुळे जे स्थलांतर झालं असतं त्याचं शिक्षण. आणि परत जर तुम्ही बघायला गेला तर समाजातल्या वेगवेगळ्या संस्था, मग त्याच्यामध्ये शिक्षण संस्था आली, प्रसार माध्यम आली, कुटुंब आले, त्यांच्यातनं सामाजीकरण करताना जे शिक्षण दिलं जातं त्यावरती सुद्धा प्रश्न येतो. आणि शेवटचा जो टॉपिक आहे ज्याला आपण 4 नंबरचा पेपर म्हणतो त्याच्यात सुद्धा शिक्षणाबद्दलची माहिती. मग आता इथे आपण जरा हे जे काही PDF आहे त्या PDF मध्ये जर तुम्ही बघितला तर नेहमीप्रमाणे लक्षात येईल की 18 पैकी 2 प्रकरणं डायरेक्ट शिक्षणाची आहेत. आणि या दोघांच्यावरती मिळून जर बघितलं गेल्या काही वर्षांमध्ये आलेल्या प्रश्नांची संख्या जर इथं आपण बघायला गेलो तर तुमच्या लक्षात येईल की शिक्षण या घटकांमध्ये 8 टॉपिक आहेत आणि 8 टॉपिक वरती मिळून गेल्या 8 वर्षांमध्ये किमान 15 आणि कमाल 45. तो 15 आणि 45 यांची सरासरी काढली तर ती 30 बरी येते. त्यामुळे आपण धरून चालायचं की 30 भर प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये ह्या 8 घटकावरती येणार. आणि व्यावसायिक शिक्षणावरती 3 टॉपिक दिलेले आहेत आणि त्या 3 टॉपिकवरती आधारित जर तुम्ही बघायला किमान 3 आलेत आणि कमाल 28 आले. मग 3 आणि 28 जर आपण सरासरी काढली साधारण 32 मानले तर 16 होतात. त्यामुळे इकडे इकडे 15 प्रश्न बघायचे, कारण ऑफ द लेट 2019 परीक्षेमध्ये दोघांच्या मध्ये मिळून 24 आणि 15 म्हणायला गेलं तर 39, म्हणजे 40 पर्यंत प्रश्न विचारलेत. ऑलरेडी जर तुम्ही इथं बघितलं दोघांच्या मधले मिळून एकदा तर 73 प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे 150 पैकी 73 प्रश्न नुसते शिक्षणावरती, म्हणजे निम्मे प्रश्न शिक्षणावरती होते. आणि निम्मे शिक्षणावरती काय येऊ शकतात ते आपल्याला सांगितलं मी, कारण शिक्षणाचा संबंध आपला सामान्य ज्ञान पेपर 3 मध्ये हा विविध घटकाशी येतो. म्हणजे पहिला जो काही मनुष्यबळाचा विकास आहे त्याच्यात साक्षरता बद्दल जी लोकसंख्या आणि त्याची आकडेवारी असते त्याच्यात ते येणारच.
त्यांचं शिक्षण हा टॉपिक आहेच, व्यावसायिक शिक्षण आहेच. त्याच्यानंतर ग्रामीण विकासामध्ये सुद्धा शिक्षण फार महत्वाचं आहे, आणि आरोग्य शिक्षण नावाचा प्रकार असतोच. त्यानंतर मनुष्य काय ते मानवी हक्कासंबंधित मध्ये सुद्धा शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे, आणि मानवी हक्काच्या चळवळी किंवा समाजात जे काही मानवी हक्काच्या जागृती करणारे जे उपक्रम असतात त्यात शिक्षण महत्वाचं आहे. आणि नंतर उपेक्षित घटकातले जे 9 च्या 9 घटकांचं शिक्षण, असं जर बघितलं तर मग 73 प्रश्न त्या वर्षी काय येऊ शकले असतील, आले असतील, तर हे तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे शिक्षण एक आपल्या परीक्षेच्या तयारीचा एक मध्यवर्ती भाग मानला पाहिजे. आणि दिस इज जे आपल्याला माहितीच आहे की सामान्यतः पेपर 3 मध्ये पहिला विभाग 5 टॉपिक 75 प्रश्न, दुसरा विभाग 13 टॉपिक 75 प्रश्न, मग ह्या 45 पैकी व्यावसायिक शिक्षण आणि शिक्षणावरती म्हणून 40 प्रश्न असणार. म्हणजे इथं सुद्धा तुमच्या लक्षात येईल की ह्या 5 पैकी ह्या दोन्हीवरती निम्मे प्रश्न आहेत किंवा निम्म्यापेक्षा जास्त प्रश्न आहेत, आणि उरलेल्या 3 वरती म्हणून परत एक साधारण 35 प्रश्न. आणि त्यातनं मग शिक्षणाची जर चांगली मी तयारी केली तर माझा निम्मा अभ्यासक्रम होणारच आहे, आणि तो निम्मा जो झालेला आहे तो फक्त पेपर 3 साठी नाही तर पेपर 1, पेपर 2 आणि पेपर 4 ला सुद्धा उपयोग पडणार आहे. त्यामुळे तयारी करत असताना माय अप्रोच शुड बी वॉट की शिक्षणाचा इतिहास काय आहे, त्यानंतर दुसरा शिक्षणाचा भूगोल काय आहे, म्हणजे हिस्ट्री ऑफ एज्युकेशन, ज्योग्राफी ऑफ एज्युकेशन, क्वालिटी ऑफ एज्युकेशन, देन व्हॉट एव्हर वी आर डिस्कसिंग टुडे इट इज कॉल्ड एज अ, म्हणजे मराठीत आपल्याला म्हणते समाजकारण. सो सोशल आस्पेक्ट ऑफ द एज्युकेशन हा एक महत्वाचा भाग झाला त्याच्यात. आणि लास्ट 4th आहे तो इकॉनॉमिक किंवा इकॉनॉमिक आस्पेक्ट ऑफ द एज्युकेशन. तर शिक्षणाचा इतिहास, शिक्षणाचं भूगोल, शिक्षणाचं राजकारण, शिक्षणाचं समाजकारण आणि शिक्षणाचं अर्थकारण अशा एकंदरीत 5 दृष्टिकोनातून 800 मार्काच्या प्रश्नामध्ये, सॉरी त्या सगळ्या पेपरमध्ये मिळून शिक्षणावरती 100 प्रश्न असू शकतात. आणि मराठी इंग्रजीचे जे पेपर विचारतात, पेपर जे असतात, तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला पॅरेग्राफ हे शिक्षणावरचे असतात किंवा निबंध शिक्षणावरचा विचारला जातो. प्रिसिस रायटिंग किंवा भाषांतर करण्यासाठी जे पॅरेग्राफ येतात आयदर इन मराठी ऑर इंग्लिश, तर ते सुद्धा शिक्षणाशी संबंधित असतात. आणि त्याच्यामुळे शिक्षणाची जर चांगली तयारी मी केली तर माझे 100 मार्क कुठे गेले नाहीत हे लक्षात ठेवायचं, आणि त्याच्यातनं मग आपण शिक्षणाबद्दलचा विचार केला पाहिजे. मग आता मुळात ह्या शिक्षणाच्या बद्दलची तयारी करत असताना जर आपण बघितलं तर नेमकं काय महत्वाचं आहे, तर आता हे जे काही 45 मार्काचा आपण शिक्षणाचा अभ्यास करत असताना इथे हे 8 टॉपिक आहेत आणि व्यावसायिक शिक्षणावरती 3, मग 8 आणि 3 जर धरले तर 11 घटकावरती 40 प्रश्न येणार आहेत. मग त्या 11 घटकांच्या मध्ये सुद्धा व्यावसायिक शिक्षण जर घेतलं तर व्यावसायिक शिक्षणाचे जे 3 टॉपिक आहेत म्हणजे दिलेले महत्वाचे, त्याच्यात त्यांनी 15 उपघटक दिलेले आहेत. आणि मग प्रत्येक उपघटकावरचा 1-1 प्रश्न असा जर लक्षात घेतला तर ते 15 प्रश्न तिथले होतात, आणि मग उरलेले 25 प्रश्न हे साधारण जर समजा तुम्ही 8 टॉपिक याचे बघितले शिक्षणाचे, मग पहिला काय भारत सहसाधन विकासाचे आणि सामाजिक बदलाचे साधन म्हणून भारत ने मानव, आणि सहसाधन विकास आणि सामाजिक बदलाचे साधन म्हणून शिक्षणाचा विकास विचार. त्यानंतर भारतातील पूर्व आणि प्राथमिक शिक्षण प्रणाली, समस्या आणि प्रश्न. मग आता 3रा टॉपिकमध्ये त्यांनी 4 समस्या दिलेत, 4थ्या टॉपिकमध्ये परत 4 कमकुवत घटकांच्या शिक्षणाबद्दल आहे, 5वं जे काही आहे शिक्षणाची धोरण योजना त्याच्यावरती सुद्धा 4 आहेत, आणि त्याच्यानंतर शिक्षणाचा प्रसार त्याच्यावरती 3 उपटॉपिक आहेत. शैक्षणिक संस्था आपल्या परीक्षेमध्ये विचारलं जाणारे 4-5 आहेत, आणि बऱ्याच वेळेला समित्यावरती सुद्धा विचारलं जातं. म्हणजेच शिक्षणावरचे जे 8 घटक आहेत त्याच्यातले सगळे मुद्दे उपमुद्दे असं जर काढले तर त्यांची संख्या जवळजवळ 25 पर्यंत जाते. आणि 15 आपण बघितले उपघटक व्यावसायिक शिक्षण, तर 25 संकल्पना म्हणा किंवा टॉपिक किंवा सब टॉपिक एज्युकेशन, अँड रिमेनिंग 15 टॉपिक्स आर द सब टॉपिक्स फ्रॉम द वोकेशनल एज्युकेशन, असं करून ते 40 टॉपिक. आणि गेल्या वर्षी ते 40 वरती 39 प्रश्न होते, त्यामुळे 40 मुद्द्यांचा मला अभ्यास करावा लागणार हे लक्षात घ्यायचे. मग आता याच्यावरती प्रश्न कसे आले, 2019 पेपरमध्ये याच्यावरती आलेले हे 39 प्रश्न कसे होते, त्याचा थोडक्यात जर समजा आढावा घ्यायचा ठरवला तर पहिल्यांदा मानव संसाधन विकासाचं आणि सामाजिक बदलाचं साधन म्हणून शिक्षणाचा विचार. मग आता याच्यात ते पहिलं आपल्याला म्हटलं होतं की हा पेपर जो आहे 3 नंबरचा, सो दॅट डील्स विथ द सोशलायझेशन ऑर द सोशल आस्पेक्ट ऑफ द एज्युकेशन. आणि मग पहिला प्रश्न तसाच आहे, समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून शिक्षणाचं कार्य सांगा. आणि मग त्यांनी सांगितले चांगल्या परंपरांचा स्वीकार करणं
शिक्षण म्हणजे रूढी अंधश्रद्धा परंपरापासून व्यक्तीचं आता वट सावित्री झाली. मग त्या वट सावित्रीच्या पूजेच्या दरम्यान आपण बघितलं असाल वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियावरती किंवा अगदी प्रिंट मीडियामध्ये वट सावित्रीचं महत्व आणि असं वगैरे दिलं. सो दॅट इज माइट बी द ट्रेडिशनल पार्ट म्हणजे प्रथा परंपरा रूढीचा झाला. पण त्याचा जो रॅशनल अप्रोच आहे मग तो लक्षात घ्यायचा झाला तर काय आहे, तर आपल्या महाराष्ट्र शासनानं एक कुठल्या मे महिन्यामध्ये आपल्याला मुंबईमध्ये